समस्त नागरिकांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक हरीश भारती अप्पा आमदार मुळजापूर विधानसभावरती तथा समिती प्रमुख अनुसूचित जाती कल्याण समिती महाराष्ट्र विधानभवन सचिवालय विधानभवन मुंबई तथा समस्त पदाधिकारी कार्यकर्ते भारतीय जनता पार्टी मुळजापूर विधानसभावरती पूर्ववासियांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सौ मौनाली कमलाकर गावंडे नगराध्यक्ष मुळजापूर व श्री कमलाकर गावंडे शहर उपाध्यक्ष भाजपा मुळजापूर. नागपूर हायकोर्ट बार असोसिएशनच्या महत्वाकांक्षी न्यायदूत प्रकल्पाचे मुळजापूर येथील भागधारक भवन येथे न्यायमूर्ती झेड ए हक यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. आता सविस्तर बातमी. भारतीय राज्यघटनेने प्रत्येक नागरिकाला समान न्याय मिळवण्याचा हक्क दिला, परंतु तो न्याय नागरिकाला 70 वर्षांनंतरही का मिळत नाही हा चिंतेचाच विषय हाताळण्यासाठी देशात पहिल्यांदा समोर आली आहे नागपूर हायकोर्ट बार असोसिएशनची न्यायप्रिय वकिलांची टीम. हा महत्वाकांक्षी न्यायदूत प्रकल्प साकार करण्यासाठी पहिल्यांदा अकोला जिल्ह्यातील मुळजापूर तालुक्याची निवड करण्यात आली. निवडलेल्या 10 गावांमध्ये 1 सिरसो, 2 हिवरकोरडे, 3 जामखंडी बुद्रुक, 4 बिडगाव, 5 कमळेनी कमळखेड, 6 कंजरा, 7 राजूरघाटे, 8 हिरपुरा, 9 लंघापूर, 10 जांबा बुद्रुक या गावांचा समावेश आहे. या गावातील ग्रामपंचायत भवन, सामाजिक भवन किंवा मंदिर यापैकी एका ठिकाणी बैठकाची योजना केली होती. शेतकरी व नागरिकांचे प्रश्न ही न्यायप्रिय मंडळी वकील मंडळी ऐकून घेतले. शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढण्यास शेतकरी विरोधी कायदे व शेतकरी विरोधी धोरणे जबाबदार आहे. शेतकऱ्यांना उद्ध्वस्त होण्यास घटनेतील मुद्दाम दुरुस्त करून टाकलेले 31B व परिशिष्ट 9 कारणीभूत ठरले आहे. याचा विचार नागपूर बार असोसिएशनचे प्राधान्याने करावे असा नागरिकांनी विनंती केली. शेतकऱ्यांना व नागरिकांना कमीत कमी खर्चात व कमीत कमी वेळात न्याय कसा मिळेल यासाठी न्यायदूत प्रकल्पाची उभारणी करण्यात आली. हा संपूर्ण कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुळजापूरचे अरंगोंडे जनमंचचे तालुका अध्यक्ष प्राध्यापक सुधाकर गोरखेडे, प्रगती शेतकरी मंडळाचे अध्यक्ष राजू वानखडे यांनी अथक परिश्रम घेतले. नागपूर हायकोर्ट बार कौन्सिल नागपूरच्या वकील मंडळींनी मुळजापूरच्या आणि तमाम शेतकऱ्यांना न्यायदूत योजनेचा फायदा व्हावा जेणेकरून शेतकऱ्यांचे प्रश्न, शेतकऱ्यांच्या अडचणी, गावातील प्रश्न, गावातील अडचणी, समस्या, धरणग्रस्त गावांच्या समस्या या समस्यांचं निराकरण व्हावं आणि शेतकऱ्यांना कमीत कमी खर्चात न्याय मिळावा, शेतकऱ्यांचे प्रश्न कमीत कमी खर्चात सोडवता यावेत की जेणेकरून शेतकऱ्यांना हायकोर्टात किंवा कोर्टात जायचीच पाळी येऊ नये या दृष्टीने न्यायदूत योजनेची अंमलबजावणी करण्याचे नागपूर हायकोर्टाने ठरवले. नागपूर हायकोर्टाचे बार कौन्सिलचे अध्यक्ष ॲडव्होकेट माननीय अनिल किल्लोर साहेब हे या योजनेचे प्रवर्तक आहेत आणि ही योजना मुळजापूरच्या जनमंच आणि प्रगती शेतकरी मंडळाला ही योजनाच्या माध्यमातून मुळजापूरला राबवली आहे. 3 नोव्हेंबरला न्यायदूत योजनेचे उद्घाटन करण्यात आले, मुळजापूरला करण्यात आले. भागधारक भवन येथे हे उद्घाटन अतिशय शानदार पद्धतीने झाले. आतापर्यंतच्या न्यायदूत योजना ही तिसऱ्या क्रमांकावरच्या पहिल्यांदा ही योजना 2 ठिकाणी राबवली गेली. तिसऱ्यांदा मुळजापूरला